ते पार्टीची अमित शहाजी आता 16 तारखे त्या संदर्भात मिटिंग एक व्हडले पब्लीक मिटींग जातली ताचेर चर्चा जाली बस कशा पद्दतीन मिटींग जावची तेच आनी काय लोकसभेचे इलेक्शन आहे लोकसभेत ना आता तो लोकसभा प्रवास असता त्यामुळे प्रत्येक जो लिडर आहा तो प्रत्येक एक मतदारसंघ वचून आपलो प्रवासान हे लोकसभेत इनडायरेक्टली लोकसभा म्हणपाक हरकत ना आणि त्यामुळे ताच्या प्रवासाक एक जाहीर सभा जातली आणि ती खंय जातली ते ठरोवपा लागून बसयली आणि म्युन्सिपालिटी इलेक्शन म्हणजे डिक्लेअर जाला न्ही म्युन्सिपल इलेक्शन जातले जातले ते लोकल टीम आहा ती ठरयतले न्ही फक्त अमित शहाचेरूच डिस्कशन जालां आणि काय हय अमित शहाजी मिटींग पब्लीक मिटींग व्हडली मिटींग जातली किमान म्हणजे लोकसभेची मिटिंग हय लोकसभा इनडायरेक्टली लोकसभा अजून डिक्लेअर जावना न्ही तोपर्यंत लोकसभा आमी म्हणू शकना ही मिटींग लोकसभा प्रवास हो बरोबर लोकसभा प्रवास विद्यमान खासदार आहात हो. कशा पद्धतीने तयारी सुरू आहे तुम्हाला काय वाटतं की एवढ्या लवकर सुरुवात केली तर फायदा होणार नाही? हे 3-4 महिने अगोदर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या होत्या जिथं आपण आपल्याला सीट नाही मिळाली ती सीट आपण कशी काढणार त्या संदर्भात हा प्रवास लोकसभा नॉर्थ तुम्ही तयारी स्टार्ट केल्या हय सगळे तयार पार्टी सगळे हय सगळ्या पार्टी सगळी तयारी केल्ली आहा सगळे माझं म्हणता तुमची विजिट स्टार्ट हय सुरू झाल्या Campaigning start झालं. येस थँक्यू अशें काय ना ते बेश्टे अफवा आसा आता हे ठरयता पार्लमेंटरी पार्टी बोर्ड जो आसा ते सगळे ठरयता आणि ते 3-4 महिने पयलीं जाता ते तेन्ना डिक्लेअर जातले आता हे कोणाक दिसता आपूण रावचो अशें म्हणून कोण तरी कदाचित करता आसतलो पण Claim हितून करता. पार्टी क्लेम करता पार्टी न्ही पार्टी तुम्ही असतील म्हजी तयारी आसा कोणी स्टेटा खंय नांवां धाडची पडटा वयर न्हू तांकां सिलेक्ट करपाक ना ती मागीर जाता पूण तो प्रोसेस पयलीं जाता 3 महिने पयलीं जाता स्टेटान ती प्रिपरेशन Yes, स्टार्ट केला yes. काय म्हणटा सिलेक्ट करपाचें ना ताका टायम आसा अजून आता वर्स आसा न्ही आणि 6 महिन्यांनी हे सगळं ऍक्टिव्हिटी सुरू जातली सगळ्यात प्रबल दावेदार तुम्ही आहात तुम्हाला काय वाटतं दुसऱ्या कोणाच्या नावाचा विचार होईल तुमच्याशिवाय असं वाटतं? आता हे आम्ही म्हणतो ना आम्ही डिसिप्लिन सोल्जर ऑफ द पार्टी उद्या सांगितलं आणखी दुसरी जबाबदारी दिली किंवा नाही जबाबदारी दिली त्याच्यात फरक आम्हाला काही पडणार नाही आणि ते पार्टी लिडरशिप पार्लमेंटरी बोर्ड ती समिती आहे ते ठरवतो तुम्हाला आम्ही personally काय वाटतं? मी सुद्धा म्हणू शकत नाही नवीन जबाबदारी देतील की आहे ती सीट कंटिन्यू करायला लावतील? आता ते त्यांचं बघूया ना काय तुमचं म्हणणं काय तुम्हाला काय वाटतं? नाही हे आता प्रत्येकाला वाटतं तुम्ही आता खंयच्या मी- डिसिजनाक वेलकम करता नॉर्मली सिटिंग आला ना ना एक्झॅक्ट आणि हे कंटिन्युअस आपण जिंकलो आहोत ना त्याचं प्रस्तुत थँक्यू